17 एप्रिल 2016 रोजी पसंत आहे मुलगी या मालिकेचा विशेष भाग प्रसारित झाला. निमित्त होतं पुनर्वसू आणि उर्मीच्या लग्नाचं. पुनर्वसूचा साखरपुडा 17 तारखेला नंदिनी सोबत होणार असतो. मात्र पुनर्वसूने त्याच दिवशी उर्मी सोबत लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. ठरल्याप्रमाणे तो आपल्या आईला सांगतो, मी 17 तारखेला घरी येणार आहे. उर्मीच्या घरचे तिच्या लग्नाच्या तयारीला सुरुवात करतात. पुनर्वसू हॉस्टेलहून लग्न करण्यासाठी कोर्टात निघतो, पण त्याचा मित्र बजावतो की अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, जमलं तर उर्मी सोबत लग्न करण्याचा निर्णय मागे घे. पण तो आपल्या मतावर ठाम असतो आणि अखेर आपल्या मित्रासह तो कोर्टात निघतो. दुसरीकडे पुनर्वसूच्या घरी सर्व चिंतित असतात की त्याला यायला उशीर का होतोय. ठरल्याप्रमाणे उर्मी आणि पुनर्वसूचं रजिस्टर मॅरेज होतं. आपल्या आई वडील आणि आजीकडून सासरी भरल्या मनानं आणि पाणावलेल्या डोळ्यांनी निरोप दिला जातो. पुनर्वसू उर्मी सोबत लग्न करून आलाय हे ज्यावेळी घरचे पाहतात तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. पुनर्वसूचे वडील जाहीर करून टाकतात की माझा मुलगा माझ्यासाठी मेलाय. पुनर्वसूचे कुटुंबीय नंदिनीची क्षमा मागतात. दुसरीकडे काळजीनं उर्मीच्या घरातील कुटुंबीय तिला कॉल करतात. मात्र उर्मी सर्व काही ठीक असल्याचं सांगते. तसंच माझ्या आणि पुनर्वसूचा स्वीकार केल्याचं ती बोलून दाखवते. पुनर्वसूनं उर्मी सोबत केलेल्या विवाहाचा परिणाम म्हणजे त्याचे वडील हा धक्का पचवू शकत नाही. तरी सुद्धा पुनर्वसूचा भाऊ आणि आई त्याच्या वडिलांची समज काढण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्याचे वडील दोघांना बजावतात की आजच्या दिवसापुरती दोघांच्या जेवणाची आणि राहण्याची सोय करा आणि त्या दोघांना फार महत्व देऊ नका. जीजी पुनर्वसू आणि उर्मीला पिण्यासाठी पाणी घेऊन येते आणि दोघांना सुखी वैवाहिक आयुष्यासाठी सदिच्छा व्यक्त करते. उर्मी जीजीला सांगते की मी या घरातून कुठेही जाणार नाही. येणाऱ्या प्रसंगाला सामोरे जाण्याची तयारी ती दाखवते. तितक्यात पुनर्वसूचा मोठा भाऊ तिथे येऊन उर्मी आणि पुनर्वसूला घरात येण्यास सांगतो आणि आजचा दिवस वडिलांनी इथेच थांबायला सांगितल्याचं कळवतो. पुनर्वसू आणि उर्मीच्या लग्नानंतर मालिकेत काय ट्विस्ट येतोय हे पाहणं निश्चितच महत्वाचं असेल. नमस्कार, मी अंगद मस्कर. प्लीज सबस्क्राइब टू राजश्री मराठी.